महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी तिखट बटाट्याची भाजी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे छोटे आकाराचे 6 बटाटे आहेत बघा। हे असे चौकोसाचे कच्चे बटाटे मी कापून घेतलेले आहेत बघा, चौकोनी तुकडे केलेले आहेत। एक मोठा कांदा बारीक कापलेला आहे। फोडणीसाठी कढीपत्ता आहे। एक छोटं टमाटर बारीक कापून घेतले। चवीनुसार मीठ आहे। लाल मिरची पावडर 1 चमचा घेतलेली आहे। फोडणीसाठी तेल आहे। लसूण आणि आलं 1 चमचा पेस्ट घेतलेली आहे, टेचून घेतलेलं आहे बघा। कोथिंबीर आहे, मोहरी, जिरे, हिंग पावडर थोडीशी, धना जिरे पावडर आहे, गरम मसाला पावडर आहे आणि हळद आहे। मी कढई गरम करत ठेवली। 1 चमचा तेल टाकायचं। चांगले गरम होऊन द्यायचं। 1 चिमूटभर हिंग, 7 ते 8 कढीपत्ते, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, हा एक मोठा कांदा बघा बारीक कापलेला आहे। अर्धा चमचा हळद आहे। कांदा चांगला लाल करून घ्यायचा। हे बघा आता कांदा चांगला भाजलेला आहे। ह्याच्यामध्ये टमाटर, आणि 1 चमचा लसूण आणि आलं मी टेचलेलं आहे बघा। आता हा थोडा मसाला चांगला भाजून घ्यायचा। हे बघा आता हा सगळं चांगला मिक्स झालेला आहे मसाला। कांदा, लसूण, टमाटर। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, मिरची पावडर आहे बघा। तर तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त टाका। मी 1 चमचा टाकलेली आहे। आता ह्याच्यामध्ये हा बटाटा बघा, चवीपुरतं मीठ, ही बटाट्याची भाजी तुम्ही बनवून बघा, एकदम झणझणीत आणि चवीला छान असणार आहे एकदम। आणि एकदम थोडंसं पाणी ओतायचं बघा, जास्त पाणी नाही ओतायचं, तेवढ्यातच हे वाफलून द्यायचं बघा। त्यात थोडंसं पाणी ओतले मी एकदम। मी मसाल्याचे बघा सगळ्या व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही कमेंटमध्ये सांगता की लाल कसं झालंय। बारीक गॅस करून हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं बघा। एकदम बारीक गॅस करायचा। आता ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही, काय नाही, त्याच्यावर आता हे वाफलून जाईल चांगलं। हे बघा आता ही बटाट्याची भाजी बघा ही शिजलेली आहे चांगली। हे बघा असं बटाटे चांगले शिजलेले आहेत तेवढ्या पाण्यामध्ये। तर आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची। हे बघा
तर ही जर बटाट्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.